या सरकारच्या काळामध्ये आत्महत्येचा ग्रोथ रेट जो आहे तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. या सरकारच्या काळात 4 वर्षातला विकास काय झाला असेल? तर मागच्या सरकारच्या काळात शेतकरी आत्महत्या करत होता हे खरं आहे, पण या सरकारच्या काळामध्ये शेतकरी आणि शेतकऱ्याचे पोरं सरकारच्या नावानं मंत्र्यांच्या नावानं चिठ्ठ्या लिहून आत्महत्या करतायत, हा यांचा विकास आहे. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आज हा बुलढाणा जिल्हा महा जिजाऊंचा ताराबाई शिंदेचा जिल्हा आहे. एकेकाळी इंग्रजावर या पश्चिम विदर्भानं 1600 कोटी रुपये इंग्रजावर कर्ज ठेवलं होतं कापूस उत्पादकांनी. आज याच कापूस पट्ट्यातला शेतकरी मोठ्या संख्येनं सोयाबीन उत्पादक सुद्धा आत्महत्या करत आहे. मार्क वानेर नावाच्या शास्त्रज्ञाने इंग्रजाच्या काळात एक सर्वे केला होता की कापसासाठीची सगळ्यात सुपीक जमीन ही विशेषतः बुलढाणा जिल्ह्यातली आणि नांदुरा तालुक्यातली घाटाखालची जमीन आहे. मग सुपीक प्रदेशातली माणसं जर अशा पद्धतीने किड्यामुंगी सारखी आत्महत्या करणार असतील आणि सरकार मात्र बघ्याची भूमिका घेणार असेल, या सरकारला शेतकरी आता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हा शेतकऱ्यांचा आता गावागावात निर्धार आहे. या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा विकास नाही, कारण या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा एक खासदार आणि शिवसेना भाजपा युतीचे 5 आमदार आहेत. मात्र या ठिकाणचा सर्वसामान्य नागरिक या सरकारच्या नीती व सरकारच्या कामांना व कर्तव्यांना या ठिकाणी मुकलेला आहे आणि कंटाळलेला आहे. म्हणून या ठिकाणी हे सरकारचे अच्छे दिनचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण होणार नाही हे लोकांच्या लक्षात आलं आणि येणाऱ्या काळामध्ये या सरकारला हे जनता जनार्दन आणि मतदार हा खाली उतरवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या सरकारला खऱ्या अर्थानं चले जाव चळवळीची आज आठवण या सर्वसामान्यांना निर्माण होऊन या सरकारला या ठिकाणी हे चले जाव केल्याशिवाय राहणार नाहीत. यामध्ये अतिशय चांगलं काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या वतीने या ठिकाणी चालू आहे. जलसंधारणाची जी कामं आहेत ती संपूर्ण आपल्या जिल्हाभर चालू आहेत आणि त्याचा सुद्धा फायदा या ठिकाणी शेतकऱ्यांना येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. असा किती मोठा दुष्काळ पडला तरी पण या ठिकाणची जलसंधारणाचे कामं जे आहेत तो दुष्काळ जो आहे त्या हाणून पाडण्याची ताकद त्या जलसंधारणाच्या कामामध्ये राहणार आहे. आपल्या जिल्ह्याचा सर्वतोपरी विकास होण्याच्या दृष्टिकोनातून हे शासन अतिशय चांगल्या पद्धतीत काम करतात. विरोधकांना काय बंब मारायचे ते मारू द्या, परंतु येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्यासाठी तरी हे दिवस जे आहेत ते अच्छे दिनच राहणार आहेत, इतकं मी ठामपणे या ठिकाणी सांगू शकतो.